महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18. कोकणातल्या कलावंतांनी SM प्रोडक्शन इंडियाचे साईनाथ मटकर, संकेत वालावलकर आणि सूरज मटकर हेंच्यांनी मालवणी फिल्म्स नावाचो यूट्यूब चॅनल रिलीज केलो. हेंच्यार इच्छुकांका फिल्म्स, म्युझिक अल्बम, शॉर्ट फिल्म्स, वेब सिरीज मध्ये कामा करूची संधी हा. हेचोच एक भाग म्हणान केलेलो यो मालवणी संतोष जुवेकर बघाच. असं म्हणतात मालवणी माणूस ह्यो खेकड्यांच्या संस्कृतीचो उत्तम नमुनो असा. एकमेकांचे पाय खेचीतच रावता. आपण पण वर येणार नाय आणि दुसऱ्याक पण वर येऊक देणार नाय. पण म्हणतात ता खरा असताच असा नाही. हे का अपवाद असत. हे आमच्या गावातले गोविंदा हे पाय खेचनत नाही तर खांद्यावर पाय सावरून मालवणी सण, संस्कृती आणि परंपरा जपत वर वर जातात. अहो कसे म्हणून काय विचारतास. ह्या धुमशान बघा म्हणजे तुमका कळत. गोकुळात रंग खेळतो श्रीहरी. गोकुळात रंग खेळतो रंग खेळतो श्रीहरी. वा मामने, आज काम काय जोरात चालला तुझा. होय तर वातावरण निर्मिती महत्वाची ना, त्याशिवाय फील येणार नाही रे. होय ता मात्र खरा. पण ह्या काम झाला तर वर्गणी गोळा करून जायचं. हे बघ झालाच माझा. जरा हात धुतोय, आवरते आणि येतोय, कळला. या वर्षी दहीहंडीत पावसाने शबाय नाही घातली म्हणजे मिळव. आज वर्गणी गोळा करून जातो ती करू दे रे बाबा. अरे मेल्यानु गजाली कसले मारतात. चला लवकर, पावसान शबाय घालूच्या आधी. पहिले त्या 63 मालवणकराकडे जाऊया. होय होय बरोबर आ. मेलो बरोबर ना दहीहंडीच्या वेळात पळतो त्याच्याकडे धरूया पहिलो. होय होय औषध घो तुझ्या हळू बडव मरे. आता ह्यो 63 आमका बडवतो. आता काय खरा नाही. औषध खावर काय झालं रे. मेला दुपारती कशा का लोकांचे दरवाजे बडवतात. ता आम्ही वर्गणी गोळा करू गेलो. दहीहंडी इली ना जवळ, त्याचीच वर्गणी गोळा करू गेलो. अरे शिरा पडली तुमच्या तोंडावर. दरवर्षी कसली ना वर्गणी मागतास. काय काम धंदे नाही तुमका. सण इले की हे इले भीक मागू. रिकाम टेकडे घ्यायचे. आता दहीहंडी दरवर्षी येतात तर आम्ही तरी काय करतो ना गोविंदा. दिताच ना 151 रुपये. 151 मग फटकेचं वाको भरलो. अरे पैसे काय माडायला लागतात काय काय रे. अरे आम्ही दिलेल्या वर्गणीमध्ये दरवर्षी मनोरंजनाच्या नावाखाली डीजे आणताला, दारू पितालास आणि दहीहंडीचे मनोरंजन असतास आणि स्वतः गोविंदा म्हणतालास. अरे स्वतः मरतालास आणि दुसऱ्यांका पण मारून घालतालास. 50 रुपये घ्यावा. मालवणकर 50 रुपयाचो जमानो गेलो. 151 रुपये लागतले. हे 50 गप घ्यावा आणि वाट्याक लागायचो. माका शिकवतात. रिकाम टेकडे चालले. हॅलो कृष्णा. Krishna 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 Krishna. काय रे तुझा काय आता. काय बोलस पोरांका. रिकाम टेकडे काय उपटतलस. रिकाम टेकडे. मालवणकर हे पोरगे सकाळी 7 वाजता कामावर जातात. संध्याकाळी 4 वाजता घरात जाऊचं सोडून चव्हाट्यावर येतात. चव्हाट्यावर धेंडीची प्रॅक्टिस करतात. परत सकाळी उठून कामावर जातात. रिकाम टेकडे. तू जेवढे चटणीचे मासे खाऊसाठी पहिल्या पावसाची वाट बघतोस ना, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही धेंडीची वाट बघतो. तू जेवढं पैशाचं थर बघितलं नसतील ना, त्याच्यापेक्षा जास्त थर आम्ही धेंडीक लावतो. तू जेवढे तुझ्या बायको प्रेमात घास भरवलं नसतील ना, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या धेंडीच्या दिवशी सगळ्यांचे खडखडे लाडू वाटतो. रिकाम टेकडे.
50 रुपयाची वर्गणी देते आणि दारू पितो असं म्हणतं. क्वार्टरचं रेट तरी माहित आहे का? मालवणकर, दहीहंडीच्या दिवशी एक तरी गोविंदा दारू पिलेलो दाखव, तुझ्या ढेंका खालून जाता येईल. अरे थर लावताना आम्ही एकमेकाची एवढी काळजी घेतो ना, तू तुझ्या घरातल्यांची पण काळजी घेणंच नाही. चायला हे घे तुझ्या 50 रुपये. तुझ्या 50 रुपयाची भीक लागू नाही आमच्या थंडी. आणि एक लक्षात ठेव, हे गोविंदा असं हे वर्गणी मागू केले, भीक मागू घेऊ काय तुझ्याकडे. आजचा खो मालवणकर, दहीहंडीच्या दिवशी घराच्या आजूबाजू तरी दिसशील ना, थै येऊन तुझ्या तगडे तोडतल. चला रे. काय मंडळी, धुमशान बघितलात ना? दहीहंडी ही आता फक्त सण आणि परंपरेपुरती मर्यादित नाही राहिली, तर ती गोविंदाच्या मेहनतीचो आणि जगण्याचो अविभाज्य घटक बनून अभिमानाची आणि आतुरतेची पर्वणी झाली असा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.